कोकणातले म्हाळ म्हणजे आधी फेमसच असत आणि लहानपणी आमकां कोकणात आंकवारणी ठेवत एका म्हाळाक आंकवारणी ठेवत आणि आजूबाजूक म्हाळ असलो आणि आम्ही आंकवारीण म्हटल्यानंतर म्हाळाचं आमंत्रण असला की जेवक जायसर आमकां थारोन असायचो. बाहेर त्यांच्या खळ्यात जाणत्यांचो गोतावळो आणि म्हाळासाठी येणाऱ्या पाहुण्यांची रेलचेल असायची. ती बघूक गावा आणि मजा ये. आणि निमो आंकवारीण निम्या जेवणकार आणि जोडा रावणाऱ्यांचो म्हाळाक मोठो मान. ते इल्याशिवाय म्हाळ बंदक वागडूकच सुरू होय नाही आणि ते पाण्यार बसल्याशिवाय बाकीच्यांका बसाकच गावा नाही आणि ह्या सगळ्यांका आकीत लावून पाणी सोडल्याशिवाय बाकीच्यांका जेवची सुरुवातच करूक गावा नाही. त्यात आपण जर आंकवारणी असलं तर जेवताना एकच मनात आज दारातली सगळी लहान मोठी माणसं माझ्या पाया पडतली, मी मस्त उभे राहतले आणि तो मान घेतलंय. आणि त्यावेळी काय होय कशाक पाया पडतात आणि काय तर समजत नाही. आपण कोणतरी मोठी आज असं एवढाच फक्त समजा, पण मजा ये. त्या घरातली एरवी हाक सुद्धा न मारणारी माणसं जेवण वाढताना एकसारखी विचारूक येत, वडे होय गो, काय होय गो. आपण आपलं काय मजा वाटतं, मनातल्या मनात लय गुदगुले होत. एरवी शाळेत रवायचं नाही असं सांगणारी घरातली माणसं सुद्धा आज शाळेत जाऊ नको, म्हाळ असं म्हणून या सांगित. तेव्हापासून तो म्हाळ म्हणजे वर्षाने येणारी एक सार्वजनिक सुट्टीच अशी वाटा. कारण ती मस्त अशी दिक्कतच घेऊक गावा ना शाळेतले सर ओरडत ना कोण ओरड. आणि घरात म्हाळ असलो की आवाटकरांका घराकडे जाऊन आमंत्रण सांगूचा आमचीच कामा. म्हाळाच्या निमतान मोठ्या माणसांबरोबर बाजाराक जावचा, बारके बारके पिशवे धरूचे, मत्तीक येणाऱ्या शेजाऱ्यांका जेवणाची तयारी करूक मदत करूची आणि चुलीवर होणारे 4-5 प्रकारचे भाजी, आयदन ठेवून वाळून केलो जाणारो भात, केळीच्या पानात थापलेले वडे, या सगळं त्यावेळी बघितलेलं एक वेगळाच सुख होता. ह्या आता कळता. आणि आंकवारणींचा निम्यांचा सगळ्यांचं जेवण झाल्यावर पाया पडून डोक्यावर तेल थापला जाय. त्यावेळी तर मोठेपणाचाच वाटा, कारण तर आपल्याच डोक्यावर थापला जाय. आता इतक्या तेल निम्या आंकवारणीक थापला तर मग परत म्हाळाक येईल की नाही हीच शंका. सवासणींच्या केसात माळली जाणारी शेवतीची वेणी, त्याका पाती म्हणत, अशी शेवतीची पाती अशी म्हणत, ती सगळ्यांका माळूक आवडा. आणि ती शेवतीची पातीची खूणच असायची. शेवतीची पाती कोणच्या डोक्यात दिसली काय समजायचं ही काहीतरी सवाशी नाही तर आंकवारीण होती. आणि डोक्यात लावलं जाणारं हळदी कुंकू, त्याचं मान तर काही विचारूच नको. जेवण झाल्यावर कापलेल्या काकडीचं ताट असं पुढ्यात ये की जेवण पोट टुंब भरलेला असला तरी काकडे 2-3 रिचवल्याशिवाय आम्ही हलूच नाही थंयसून. पोट भरलेलं असलं तरी काकडी कशी पोटात जाय तीच कळा नाही. आणि सगळ्यांचे घरातल्यांचे तृप्तीचे असे भाव जे असायचे ना, आपण काहीतरी मोठा गेलो असंच वाटायचं. आणि गणपती आपल्या गावात गेल्यानंतर ते कायम घट्ट आठवणीत राहतले, कारण त्या आठवणी सरळ आमकां बालपणात घेऊन जातात. आता काय म्हाळ कोकणात आज सुद्धा घालतो, पण कसं घराघरांनी आमंत्रणा नाही, आपसातच काय तर व्हायच करतो भटजींका बोलवून काय झाले म्हाळ. लोक घालूचा म्हणून घालतात म्हाळ आता, पण तेव्हाची बालपणीची मजा ती वेगळीच होती. तर असे आमचे बालपणीचे म्हणजे हे आठवणी. आणि सासर आणि माहेर दोन्ही माझं कोकणातलंच असल्यामुळे भरपूर असे आठवणी असत. तर आजचे पहिलं भाग गजालीचो जर तुमका आवडलं तर एक लाईक नक्की करा. थँक्यू.